आपल्या जायना ना काय करत आहे. मरणाची लक्ष्मी येते सकाळपासून, लक्ष्मी येते ते झोपेपोत लक्ष्मीची ती. हो फक्त महाराज अंतकरणामध्ये समाजाचं प्रेम टिकवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे, नाही तर काय गरज हो काय गरज. एवढं आयुष्य सुख संपन्न माणूस आज त्या माणसाचं ऑफिस जर पाहिलं तर 500 माणसं नसते ते गेल्यावर उभं राहतं, काय गरज हो. हा इथं आपल्याला बायको निरंजनी घेऊन उभं राहिलं तर माणसं होतो दुर्गे दुर्गट भारी का असे दुर्गे दुर्गट भारी. विचार करा आपल्याकडं काय हो महाराज, ज्याची काय आपल्याकडं, ज्याची लंका सोन्याची होती आपल्याकडं काय दोनच अंगठ्या, तरी पंक्तीत वाट फिरत आहे. भात वाढ मटकी वाढ, भात वाढ मटकी वाढ, बंगार बापाची पायदास नाही. मागोना खिचडी फाटेल पुढच्या लावून तो फडून टाकेन फडून फडून टाकेन, मग ही कोण शिवीन काय उभे गेले. दोन दारुडे रस्त्याने दुलत चालले पिवर बेवडे, त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली म्हणला तू होऊ शकत नाही म्हणला का मी जर राजीनामाच देईल नाही काय करत काय आपल्याकडं. अहो ही माणसं ही माणसं लक्ष्मीनं मोठी का झाली, फक्त कष्ट आणि नीती. परण व्यवसाय करा, शिकू नका, काय करा शिकू, करणार काय तुम्ही. 25% कंपन्यांचं काम झालंय, शाळेत पोरं राहिले नाही, मास्तर यात्रा झाली. पहिली ते चौथी दोन गुरुजी सहा पोरं मरता का तुम्ही. गारगारी का ना, कुल्फी का ना, पावी का ना, बटारी का ना, कोंबड्या पाला ना. सोलून कोंबडी 130 भाजून 140 बॉईल करून 180 शिजून 230 व्यवसाय करा. सायकल पंक्चर 10 सायकल पंक्चर 10 मोटरसायकल पंक्चर 50 आणि इथून पुढच्या काळामध्ये मध्ये फक्त एक वाक्य सांगून ठेवतो, निर्वेश निरान कष्ट करा, लक्ष्मी तुमच्या दारातून ढकलून दिली तरी जाणार नाही. शिकायचं गवर बायका मिळानं, रेंज गेली काहींची रेंज, व्हायरस आला त्यांना व्हायरस. जोडीदारांचे ऑपरेशन झाले तरी हागडी तसाच, काय करतात. बेचाळीस पोरी पाहिल्या एका पोऱ्यानं, पण नाही पसंत केलं त्याला, एक माझ्यासारखं भेटला म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली पण त्या पोरीच्या आईनं नवर देव पाहिला, ती म्हणली भिकऱ्याला पोर देईन पण यायला द्यायची नाही. का द्यायची नाही तर हा पाहिला मला पाहायला आलता यांचं. काय करता बायका. हा महिला म्हटलं महाराज म्हणून नाही, महाराज मरू द्या तिकडं, पण महिला म्हटलं तुमचा मुलगा म्हणून माझे एक वाक्य ऐकाल का, ऐकाल का, आणि ऐकायलाच पाहिजे. महाराज म्हणून ऐकू नका, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका. एक आयुष्यामध्ये तुम्ही देव पूजा नाही तर पूजू नका, मला घेणं नाही, फक्त एक तुमचा मुलगा म्हणून सांगतो. आयुष्यावर तुम्ही सासू सासऱ्यांना माणसासारखी वागणूक द्या, जगातले सगळे देव तुमच्या घरात. मी तुमच्या मुलासारखा, मी म्हणणार नाही ना कधी तुम्ही त्यांची लय ठेप ठेवा, मी म्हणणार नाही ना तुम्ही त्यांना लय भेटा, मी फक्त म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या, तुमच्या मुलाचा उरलेला चहा त्यांना द्या. एक वाक्य सांगू बसणाऱ्या माणसांना, आईवर कादंबऱ्या करू नका, आईवर कथा करू नका, आईवर व्याख्यानं करू नका, आईवर भाषणं करू नका, आईवर चित्रपट काढू नका, आई हसत ठेवा, हा जगातला सगळ्यात मोठा देव आहे. आईवर चित्रपट काढून काय करता, काय करता, आईवर कादंबऱ्या लिहून काय करते, आईवर व्याख्यान ठेवणार आहे तिचं आई वृद्धाश्रमात व्याख्यान करत कशाला. आईवर आणि 50% कीर्तनकार सुद्धा आईवर आणि बापावर बोलत आहेत, आई बापावर बोलू नका, त्यांना हसत ठेवायला शिका, ही पूजा आहे. बोलून काय करत, बोलून काय करत, कुत्र्याला बिस्किट आहेत काहींच्या बापांना भाकरी नाहीत, काहींची कुत्रे गाडी तेंड त्या कुत्र्याबरोबर, इतके नालायक अवलादी आहेत काही काही, काहींच्या 10 लाखाच्या गाड्या आहेत कुत्रमधल्या सीटवरही, ते कुत्रमध्ये का बसवतात ते कुत्र ड्रायव्हरला सांगतात पुढच्या वेळेस मी पुढं राहील. बस एवढं वाक्य महिला मंडळ ऐका, आणि देव याच्यातच तुळशीला पाणी घालून आणि बोंबलं तिंडून आणि उपास करून कुठं देव भेटत होता. आता युग चाललंय म्हणून चाललंय, नाही तर काय उपास मारायचं, कोण सांगितलं देव तुम्हाला बावळा झाला का, पार्वतीनं गुरुवार केला शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला. पार्वती दादान का उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझवीन संसारी, शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, काय करतात.
कपोंडगे फडोंडगे मुतला शला चंदी मंग पार्वती ना आरती बदलवली घालीन लोटा काय उभे गेले एवढं वाक्य जर तुम्ही ऐकलं ना कल्याण बरं हा किंवा नाही हा आता मुलींसाठी तीन वाक्य सांगतो ऐका पूर्ण ऐका मुलगी मला आहे मी मुलीचे लय लाड करतो मारा लई लई म्हणजे लई पोराला 100 पान पेन पुरीला 200 पोऱ्याचा बूट 500 पुरीचा 1000 पोऱ्याचा ड्रेस 2000 पुरीचा 5000 जाऊ दे ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे ह्या अवलतीसाठी नाही करत हा धोका आहे हा कधीतरी एकदा लाईट बंद करून आपला कार्यक्रम करणार हा धोका आहे साप मुलीचे लय लाड करतो माझण करायलाच पाहिजे ती एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे फक्त एकच वाईट आहे ती आपल्याला विचारून गेली पाहिजे तिनं जर आपल्याला व्हॉट्सअप केला पप्पा मॅरेज इज कम्प्लिटेड तर पप्पा मेलाच पाहिजे नाही फक्त मुलींनी माझे तीन वाक्य ऐकायचे एक सर्व्हिसला लागेपर्यंत लग्नाचा विचार करायचा नाही अजिबात नाही लेट हो द्या काय फरक पडत नाही पण एक वाक्य सांगतो पूर्ण तुम्हाला ईश्वरासारखा बाप आणि ईश्वरासारखी आई थकली ना तुम्हाला हे जगात कोणी नाही हे फक्त म्हणायचं राहते जगाला हे फक्त म्हणणार आहे पण तुमच्यासाठी हाताला घड्याळ न घालणारा पायाला चप्पल न घालणारा पण तुमच्या सुखासाठी आयुष्यभर लढणारा फक्त तुमचा बापच आहे तुमचं लग्न झालं ना पूर्ण कमी पगारावर बापाने नोकऱ्या केल्यात पण तुमचं लग्न झालं ना कर्ज किती झालं याचा त्याने विचार नाही केला तुमच्या मुलीच्या तुमच्या लग्नात जेवला नाही पूर्ण तुमचा बाप पण तुमचा बाप संध्याकाळी झोपायला गेला ना तर उशीमध्ये मुंडकं गुतून रडला तुमचा बाप लोकांनी तो उशीमध्ये रडला पण कुणी पाहिला नाही त्याला सकाळी लोकांनी विचारलं तुम्ही का मुलगीला लग्नाला फार खर्च केला तो काय म्हणलं माहिती पूर्ण पैसे जाऊ द्या माझी मुलगी सुखी आहे ही माझी श्रीमंती आहे त्यानं कपड्याला किंमत नाही दिली त्याची चप्पल तुटली तरी चालते त्याची दाढी वाढली तरी चालते मुलीच्या गालावरचं हसू हेच बापाच्या अंतकरणातलं समाधान आहे काही लागत नाही मुलीनं बापाला जपा फक्त तुम्ही लग्न उशिरा करा दोन आणि एक वाक्य अजून सांगतो आयु पूर्ण आयुष्यात एक करा एक करा नीट आहे का एक विषयात मार्क कमी पडले पडू द्या पण तब्येत कमावली पाहिजे मुलीनं मुलीला तब्येत पाहिजे ती बोगसगिरीच चालणार नाही मुलीला कराटे आले पाहिजेत मुलीला फायटिंग आलं पाहिजे मुलीला बॉक्सिंग आलं पाहिजे मुलीला एखादं शस्त्र वापरता आलं पाहिजे तुम्ही सगळ्या क्षेत्रात जर कमी असाल कमी नाहीच तर मग स्त्रीवर अन्याय होणारे शस्त्र रोखण्याची ताकद तुमच्यातच आहे माझं वाक्य परत नीट ऐका तुम्ही सगळ्या क्षेत्रात परिणामी मोठ्या आहातच तुमच्यावर होणारे अन्याय जर थांबवायचे असेल तर भाषण करून जमणार नाही तुम्ही कराटे शिका शस्त्र वापरता आलं पाहिजे 7:30 जरी पूर्गी स्टँडवर उतरली ना डिरिंगमध्ये घरी आली पाहिजे 2-3 पोरांनी छेड काढली ना पूर्ण तुम्ही एकाच्या जर ठेवून दिली ना दोन सापडायची सुद्धा नाही फक्त एकाच्या निवार ठेवून द्यायची बस पण तुम्ही बावळात मर मग सांगा मुलीनो हा विनोद आहे का नाही आणि तिस ए आलो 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 आणि तिसरं वाक्य पूर्ण आपला बाप किती गरीब असू द्या कितीही फक्त गल्लीने शेवटपर्यंत वर मान काढून चालला पाहिजे त्याची मानच खाली नाही झाली पाहिजे बस जगायचं तरी कशाला आहे किती दिवस जगायचे काळ बदललाय ए काळ वाईट आलाय का चांगला वाईट तरुण पोरं त्यांना ठेवा ए आता मुलींना सांगितलं महिलांना सांगतो ए आता महिला आता पुरुष पोरांना सांगतो पोरानो एक 8 दिवस फक्त तुमचे आईन बाप जाऊ द्या 8 दिवस आईन बाप जाऊ द्या तुम्ही 8 दिवस फक्त भावजेच्या हाताखाली फुकट खा तुम्हाला 12 महिने मी सांभाळतो घालेल पोरानो व्यसनाचं प्रमाण कमी करा तुम्हाला वाटतं आम्ही तरुण आहेत काळ बदललाय राजकारणातली लोक सुद्धा नीट ऐका 15 वर्षापूर्वी दंगली करणं सोपं होतं 15 वर्षापूर्वी गाड्या पेटवणं आणि टपऱ्या पेटवणं सोपं होतं 2018 सोपं नाही कायदा कडक झालाय आणि महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा सतर्क झाली आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाही
आता पोलीस यंत्रणा अतिशय चांगली आहे. पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातलं पोलीस खातं चांगलं आहे म्हणून जनता जागेवर आहे, नाही तर जनता काही करी हो. अहो त्या पोलिसानं करायचं तरी काय काय, बायको पळून गेली सापडा त्यानं. अरे बायको तुझी गे, ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. PST ड्रायव्हर कवा धडकन सांगता येत नाही 13,000. वायरमन कवा वायरीला चिटकन सांगता येत नाही 20,000. ते पोलीस आखरा टांबरे उभं 27,000. गुरुजीला कवडीचा धक्का नाही 82,000. आमदाराला 1,50,000. टोल नाका फ्री, गेस्ट हाऊस फ्री. महाराज या पोलीस खात्यातल्या लोकांना पगार पाहिजे 1,00,000, 1,50,000. का माहितीये का, का माहितीये का, दिवसा सोडा पण रात्री पेट्रोलिंगची जी नोकरी आहे ना, अक्षरशः जीवावर उदार नोकरी आहे. हो आणि आता महाराज पोरं निडाय का, दंगली बिंगलीच्या भानगडीत आता पडू नका, काळ वाईट आला. आता ती पोलीस खातं नंगार झालंय, आता ती दंगल होऊन गेल्यावर धरत्या पचगाडेत तुम्हाला बस. एक तर गावाला गेलो तर नेटकच उतरलं स्टँडवर, त्याला माहीतच नाही काय झालंय. बस गाडीत तो म्हणला मी आताच उतरलो, ह्या गाडीत बस आता. एक तर संडास वरून आलं, डबड्या सगळं नेलं बस गाडीत. आणि याला कारण ऐका, ए आणि पोलीस खातं कडक झालंय ना, ही काळाची गरज झाली, लय महत्वाची. महिला सुरक्षित झाल्या, पोलीस खात्याने कडक भूमिका करून महिला पोलीस झाल्यामुळं काही गोष्टी मुलींच्या सुद्धा समाजासमोर आल्या. महिला पोलीस झाल्यामुळं मुलीच्या अडचणी त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या लक्षात आल्या, तिलाही महत्वाचं झालं. मला हो ऐका, आता कायदा कडक झालाय पोरणो, 100% जनता मोबाईल मध्ये आणि 80% जनता CC कॅमेरे. ते जर क्लिप मध्ये सापडलं ना गाडी बिडी पेटवताना, अशी खुटी गुतन खुटा उपटन पण खुटी निघायची. हो 3 महिने जामीन नाहीये, 90 दिवस. वरून ऐका काय, वर्ष आयुष्यभर सरकारी नोकरी नाही. आणि आता पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म असल्याशिवाय विमानानं प्रवास सुद्धा करता येत नाही. आता नगरसेवक व्हायला 3 किलो कागद लागत आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड, लिंक कार्ड, बापाचं कार्ड, आईचं कार्ड, गावाचं कार्ड, आख्या घराचं कार्ड. त्याच्यात पडताळणी बसला नाही, चला घरी. हो आता अवघड आहे, हातानं झटे करू नका. तुमच्यापैकी कुणी दंगलीत गुतेला असेल तर त्याला विचारा ना कस काय, त्याला फक्त म्हणायचं उद्या मोर्चा आहे, आग लाव मोर्चाला, मी गावाला चाललो भो, नको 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 नको. त्याच्यात उतरू नका. नाही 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 नाही, जिंदगी संपेल काय मते तुमचं, हाताने कुटाने करू नका. तुम्ही त्याच्यात उतरूच नका, तुम्ही आमच्या टोळीचे मेंबर व्हा, 2 टाइम फुकाट खा. एक सांगा, तुम्ही आमच्या टोळीचे जर सभासद झाले ना महाराज, तर श्रीमंत होणार नाही पण समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्याकडे या, इकुतू नका. विमानानं प्रवास, पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म. बरं दंगलीची तारीख काय, 5-7 वर्ष नाही चालत ती, 30-35. जसं वय वाढन तशी तारीख, जशी वय वाढन तशी तारीख. हो अजून 2 वर्षानं बायको करायची म्हणलं तरी पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म लागेल. या आवळात कुठं गुतेले का, नाही थोडा सुपारी गुतलंय का, अर फोड नका सुपारी का, त्या पोरीला पोरत नाही म्हणा का, हा कायम तारखेला जाणार, पोर होणार का. आणि प्रत्येक प्रत्येक तरुणानं जर एवढी शपथ घेतली तर पोलीस खात्याचं 70% काम झालं. प्रत्येक पोरीच्या पोऱ्या आईबापांनी रात्री 9 नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही, 60% गुन्हेगारी 2 दिवसात कमी होईल. 70,000 पल्सर आहे पोराला, 10,000 मोबाईल आहे, 3,000 बूट आहे त्याच्या पायात आणि ते बोंबलं दिंडत आहे.
बुट्टा न हल्ला पाहिजे ते आपल्या घरात एंट्री नाही. पोरे म्हणला मी घरातून निघून जाईन हे कपडे है मी करेल प्रयत्न परत. मैं तुला पायदा केलं तू मला शिकतो का नाला का. पोऱ्या म्हणला मी फाशी घेईल गळ्याचं माप दे. पोऱ्या म्हणला मी पॉयझन घेईल कोणतंही पॉयझन पिऊ द्या पोरं पोरग 5 तास मरत नाही माझ्या विश्वास नसला घेऊन पा आणि त्याला दवाखान्यातून आणलो म्हणे औषध घेतो का तू तो शियन खावा पण औषध कारण ज्यानं औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्यात इकडून नळी इकडं काढी त्यात एकदा नळी घालून आणली ना ते रिकाम खोको पाहिलं तरी म्हणतो औषध आहे काय. प्रत्येक बापानं सांगा विनोद का गुन्हेगारी कमी करायची असेल गुन्हेगारी कमी करायची असेल प्रत्येक बापांना मुलाला शिस्त लावली पाहिजे. ए मुलीच्या बाबतीत आईनं स्ट्रिक्ट राहिलं पाहिजे. मुलीजी बाहेर पडताना अंगावर ओढणी पाहिजे शिस्त थोबाड फोडून टाका तिचं. केसांची स्टाईल तपासा दप्तर चेक करी जा मुलीचं वह्या चेक करा वर्गातल्या शेवटच्या पानावर गृहपाठ असतो. तो जरा वाचित जा मुलीच्या मोबाईल मधला एसटीचा पास पंच केलाय का बघा. 8 दिवस झाले पूर्गी कॉलेजला जाते पास पंच नाही मग पूर्गी भयारातून वर्गात निघते का काय पहा. मुलीच्या मोबाईल मधला बॅलन्स चेक करीत जा आपण पोरीला 100 रुपये दिले ते त्याच्यात 500 रुपये आले मग 100 ला 500 ही स्कीम कोणती आहे बा. ही 1 GB आहे का 2 GB आहे का 4 GB आहे जरा पहा. याची चौकशी करा आणि ही काळाची हे केलं पाहिजे 80% पोलीस खात्यांचं काम क्लिअर होईल. आणि अजून एक गोष्ट सांगतो पोलीस लोकांसकट पुढाऱ्यांना सगळं आमदार साहेबांना सगळ्यांना आपल्या व्यक्तीबद्दल आपल्या राजाबद्दल आपल्या राजाबद्दल आपल्या संतांबद्दल आणि आपल्या धर्माबद्दल जर व्हिडिओला कधी क्लिप असली आली ती जाग्यावर डिलीट करा फॉरवर्ड करत जाऊ नका. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे जरा बावळटपणा कमी करा. आपण धर्मनिष्ठ माणसं आहोत पागल नाहीत. अतिशय महत्वाचं कारण आपले ग्रुप आहेत 2000 पोरांचे आणि आपल्या धर्माचा अपप्रचार आपणच करतो यावर तुमचं काय मत आहे. दंगल व्हायची नसेल माणसं एकत्र जेवायचे असतील तर क्लिपा डिलीट करून टाका काय मत आहे तुमचं. एखाद्याने जर अशी क्लिप टाकली की तुकाराम महाराजांचा खून झाला वैकुंठाला गेले नाही आपण तुकाराम महाराजांना मानणार आहेत काही किंवा नाही जाग्यावर क्लिप डिलीट करून टाका. आणि ज्याने लिहिलं टाकलं त्याला लय मार्केट देऊ नका. त्याच्यामध्ये त्याचा मोठेपण आहे मार्केट नाही ते सोडून द्यायचा तो विषय. काय 2-4 जणांनी म्हणल्यामुळं बघ कमी होईल असं नाही. उद्या जर एखाद्याने क्लिप टाकली सगळ्यात नालायक महाराज इंदुरीकर आहे तुम्ही डिलीट करणार का फॉरवर्ड. हे नाही ह्या ज्या गोष्टी आहेत महाराज आज माणसं दुष्काळानं पिडून गेलीत आज माणसं परिस्थितीनं खालवलीत आज माणसाला पडक्या घरात का होईल पण समाधानाची गरज आहे. आज त्याच्या एक वेळेस भाजीला तेल नसलं ना चालेल पण त्याचं मानसिक संतुलन डॅमेज होतं कामा नाही काय मत तुमचं. आज त्याच्या भाजीला तेल नाही ना नसू द्या तो बिगर तेलाची भाजी खायला तयार आहे पण त्याला उशीवर पडल्या पडल्या झोप लागली पाहिजे ही आज माणसाची गरज आहे. माणसं डॅमेज झालीत महाराज. पूर्वी माणसांना कॅन्सर व्हायचा पूर्वी माणसांना कुष्ठरोग व्हायचा पूर्वी माणसांना पोलिओ व्हायचा आता माणसांना 3च रोग आहेत शुगर BP अटॅक. आता हे शुगर वाढण्याचं कारण काय कमी वयात 90 अल्कोहोलमुळे हृदय बधिर दोन मानसिक दडपण. बोलत जा महिला मंडळ तुमच्यावर एखादा ताण असेल ना ती गोष्ट कोणातरी पुढे बोलून टाकीत जा दाबून ठेवू नका त्याच्यामुळे BP वाढतो. आणि अटॅक येण्याचं कारण
बोलणंच बंद झालं लोकांचं, बोलानच लोक कानात वायरी पागल झाला का तू? एकानं भात खाल्या वरण मागितलं, बोला ना कोणी? प्रत्येक खोलीत गेम, घरातल्या प्रत्येक खोलीत गेम, बोला ना लोक? आणि मोबाईलवर बोलून बोलत नसल्यामुळं माणसांना अटॅक यायला लागले. हसत जा, जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर गद्दार. आणि जी माणसं आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगली म्हणतात तीच माणसं आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवत असतात. माझी भाषा नाही माऊलीची ओवी आहे, पूज्यता डोळा न देखावी आणि स्वकीर्ती कानी न ऐकावी. सावध रहा, काळ वाईट आलाय. तरुण मंडळाला एक वाक्य सांगतो, गरिबी आणि श्रीमंती दोनच बाजू आहे, चांगलं आणि वाईट दोनच बाजू आहे, पण आहे त्या परिस्थितीत तोंड द्यायला शिका, काळ वाईट आलाय. 99% जनता स्वार्थानंच बरबटली, कशातच काही राहिलं नाही, काय मते. आणि अजून एक वाक्य सांगतो सगळ्यांना, तुम्हाला किती राग आला तर 2 मिनिटं हसत जा, पण रागाच्या भरात तुम्ही वाईट कृत्य करू नका, त्याचं फळ वाईट आहे. फळ वाईट आहे. खून करायला काय 2-4 दिवस लागत नाही, मर्डर करायला काय 2-4 दिवस लागत नाही, बलात्कार करायला काय 2-4 दिवस लागत नाही, पण त्याच्यावरची फळं वाईट आहेत हे ध्यानात ठेवा. राग आकळा, आणि आज कीर्तनात तुम्ही राग जर आकळला तर देवच व्हाल. आकळा राग. बायकोचा राग आला ना, टीव्हीचा आवाज मोठा करा, थोडा पॉवर कमी होतोय तिचा. ती भांडती म्हणजे पिसाळली का, तिचा पॉवर कमी होतोय. थोडा टीव्हीचा आवाज मोठा करा, एक नाही तर थोडा हसा, हसल्यानं पॉवर कमी होतो, नाही तर म्हण तिथून निघून जा. सोपा उपाय. आणि औषध सांगतो तुम्हाला, आपल्याकडे प्रत्येक रोगाला औषध आहे. अटॅक यायचा नसेल हसत जा आणि बोलत जा. हसत जा, काही नाही राहिलं महाराज. लव इज ए मनी अँड मनी इज ए लव, मनी इज ए लाईफ अँड लाईफ इज ए मनी, नो मनी नो लव इन द वर्ल्ड. काय म्हणते तुमचं? काही नाही राहिलं जगात. फक्त 3 गोष्टीसाठी जग जिवंत आहे, मला माना, माझी प्रसिद्धी करा आणि माझ्याच मनावर घ्या. आता काही लोक म्हणते इंद्रीकर काही बोलतो, मी पागल आहे का? काही कसं बोलत, मी काही छुते बिते आहे का? काही मला कळत नाही बाबा. फक्त खरं बोलतो हा माझा अवगुण आहे, आणि हे तुम्हालाही मान्य करावं लागेल, कारण समाजाला काय चालत नाही. सांगा आता महिला मंडळ, मी तुमच्या मुलासारखं आहे, काय वाईट वाटलं तुम्हाला आपल्या बोलण्यात? मुलगी मला आहे, मी तुमच्या मुलासारखं आहे. 4 गोष्टी मुलगा म्हणून आम्ही तुम्हाला थोडंफार बोललंच. काही लोक काय म्हणते, काही बोलत होतो मी, चूप पागल आहे का? काही कसं बोलन मी? बरं, पुराव्याशिवाय कसं बोलन? ओवी घ्या, प्रमाण घ्या, असं नाही चालत भाऊ. काळ वाईट आलाय. फक्त काय झालंय, प्रत्येक माणसाला थोडासा अहंकार झालाय, आणि आज माणसं कशात येत? अहंकारात. आणि अहंकार दुखावला गेला का समोरच्या माणसाबद्दल मत्सर तयार होतो. माणसाला मत्सर कधी तयार होतो? हा माणूस बिंडोक आहे हे कधी वाटतं तुम्हाला? आपल्याला जमलं नाही त्याला जमलं. एखाद्याने दिवाळीला नवी गाडी घेतली आपल्याकडे नाही, मग आपण म्हणतो का चांगले? एव्हरेज नाही, एव्हरेज नाही, कंपनी खास नाही तिला, ते मेंटेनन्स फार आहे तिला, मेंटेनन्स आपल्याकडे नाही ना. आणि ती जर आपल्याकडे आली ना, तोड नाही कंपनीला. मत्सर तयार होतो. आणि अहंकार तयार कधी होतो? माझं म्हणणं एखाद्याने स्वीकारलं का माझ्या इतका ग्रेट कोणी नाही, हा अहंकार तयार होतो. काही गोष्टी कशा होतात पा? मनाच्या विरुद्ध घडलं का राग. आता माझं बोलणं एखाद्याला झोंबलं ना, लगेच तो का बाबा आहे का, म्हणजे निगेटिव्ह. निगेटिव्ह निगेटिव्ह नाही करायचं, पॉझिटिव्ह. ते पॉझिटिव्ह. हा, पोरानं व्यायाम करा, प्रसिद्धी मिळेल. मी म्हणतो पोरानं काहीच नाही जमलं ना, पहिलवान व्हा. अहो, कुस्तीला सुद्धा काय मार्केट आलंय महाराज. 10 वर्षापूर्वीची कुस्ती आज यावर्षी मैदानात आली का नाही? तुम्ही कोणत्याही क्षेत्रात हिरो व्हा,
हिरवा. आता काही लोकांची आमच्याबद्दल तक्रार काय राहते, लय पैसे घेतो बा. मला महाराष्ट्रात असा माणूस दाखवून द्यायचा कम्या कीर्तनाचे पैसे अगोदर घेतले असा माणूसच दाखवा. तुम्ही काही गोष्टी प्रत्यक्षाने बोलता का कानाने, ऐकून बोलता का प्रत्यक्षाने? ऐकून बोलता की बा इंदुरीकर अगोदर पैसे घेतो. तुमचा माझा कॉन्टॅक्ट झालाय कधी? तुमची माझी बैठक झाली का कधी? मग तुम्ही मोघाम भरला तर का अंदाज करून? बरं, एखादा म्हणेल तो त्या पैशाचं काय करतो, तुम्ही घरी कधी आलते का? नाही, मग आता आपल्या घरी यायचं आणि तुमच्या सगळ्याच्या पैशांचं आम्ही काय करतो हे डोळे वासून पाहायचं. विषय मिटला. काय होती गंमत? इंदुरीकर फक्त बोलून दाखित नाही त्यामुळं तो लय पैसे घेतो असा बोबाटा झाला मला. बोबट त्याने फार काय काय तो म्हणते बाजार मांडला बा त्याने. तुम्ही सगळे लोक कामं करणार आहेत मारा. तुम्ही आता आमदार साहेब आहेत सगळे, तुम्ही सगळे आमदारांनी खासदारांनी शाळा काढल्या असतील, पण मी अशी एक शाळा काढेल का 5वी ते 10वी सुट्टा रुपया फी नाही, चाचणी नाही, चाचणी नाही, चाचणी चाचणीची नाही. इमारत स्वतःची, टोले जंग डिजिटल शाळा. आमदार साहेब एकदा गॅदरिंगला प्रमुख पाहुणे होते, त्यांनी पाहिली डोळ्यात. पण ते काय होतंय असं सांगायचं का? लोक म्हणते त्याची लाल करते, सांगायचंच नाही. मग आता कुणाच झटे करते हो? मी आता असं ठरवून, मी कधी आयुष्यात सांगितलं का तुम्हाला 20 वर्षात? 20 वर्षात सांगितलं का कधी? कधी सांगितलं का त्याची लाल करते? का असं काय आपली लालय नको? काय लवाडे पिवळी तुम्हीच म्हणली, याला काय अर्थ आहे? महाराज साधं जगण्यामध्ये मजा आहे की नाही? मग या माणसांचा आदर्श घ्या. हे बबनराव आहे, काही लय श्रीमंत माणूस नाही महाराज, त्यांचा मुलगा आहे. फक्त एक दर्डा साहेबांवरची इष्ट निष्ठा म्हणून एवढा मोठा कार्यक्रम. आणि आता कार्यकर्त्यांमध्ये आमदार साहेब द्या ना ठेवा, तुम्ही बी दोन्ही आमदार. 15 वर्षापूर्वी आमदारांच्या मागं हिंडणारे कार्यकर्ते आणि आता हिंडणारे कार्यकर्ते याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. 15 वर्षापूर्वी तुमच्या मागे हिंडणारा जो कार्यकर्ता होता तो काम हो वा नाही तर न हो निष्ठा म्हणून हिंडत होता. आज नाही. आज झांबड साहेबांच्या मागे एखादा कार्यकर्ता आला, त्याने जर 8 वाजता झांबड साहेबांना फोन केला, हो माझी मुलगी आजारी आहे. झांबड साहेब जर नुसते म्हणले ना सकाळी पाहू, कुणाशी बोलतो तू? 6 वर्ष तुझ्या मागे हिंडलो, चुत्या होतो का मी? मला म्हणतो सकाळी दुसऱ्या पक्षात. आता निष्ठा नाहीये, निष्ठा निष्ठी आता. आता कार्यकर्त्यांमध्ये निष्ठा नाही, निष्ठा निष्ठी. इकडून काम झालं नाही चला आता नाही. आता आमदार साहेब माणसांना सांभाळा, काम लय अवघड आहे. तुम्हाला किती जणांचं पुढं पुढं करावं लागतं महाराज? आमदार होणं बिवणं लय अवघड हो. कोणचंही मन सांभाळायचं, दारुडे जरी आला ना राम राम, जुगारे जरी आला ना या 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 या, त्याचा घमाट वास सुटला या या या, काय करता वासनं आपल्याला चढली तरी या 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 या, त्याचे डोळे एकदम लाल या या या. नाही क्वालिटीचा माल सांभाळायला लागतो या लोकांना महाराज. आणि ते बरं त्यांच्या अंगाला घट्टे पडले, त्यांना त्याशिवाय होतही नाही. आणि ही माणसं खरंच कळ काढू द्या ना महाराज, आपण कुणी कळ काढणार नाही हो. कोण सांभाळतं येडे काय? आपण कळ काढू आपण? अरे आपलं पोरग शाळेतून उशीर आलं तर आपण उचलून आपटतो कुठं गेलता? ते आपल्याला कुठं जमत असतं काय? हेच लोक सांभाळू जाणार. आणि राजकर्त्यामध्ये 2 गुण असतात अतिउत्तम. एक, कुणाला दुःख व्हायचं नाही. हा रामबाण गुण त्यांच्यात, कुणी कसं आहे वा वा चांगलं आहे. काचा वान काचा लिखा पण वा वा वा, हा एक गुण असतो राजकर्त्यामध्ये. आणि तू लय उत्तम गुण महाराज, ते कधी कुणाला वाईट म्हणणारच नाही. फार किती भिकारी येऊ द्या या, ते सांभाळायला लागतं. 2, राजकर्ती लोकांमध्ये एक असं, ते माईकवर कितीही बोलले ना
ते एकमेकाचे कधी आंतरिक दुश्मन होत नाहीत. हा सगळ्यात मोठा उत्तम गुण आहे त्यांच्यात. ते माईकवर बोलले त्या निवडणुकीच्या काळात, हा त्याला घोडा लावीन, तो त्याला घोडा लावीन, काय बोलतील त्यांचं त्यांनाच माहिती, पण संध्याकाळी एकाच कोंबडी उकुततील. नाही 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 नाही, त्या लोकांमध्ये आपल्यासारखी दुश्मनी. आपलं कसं आहे माहिती का, त्याच्या पोरीच्या लग्नात जाऊ शकत नाही मी, ह्या लोकांकडून शिका. आणि हा लघु कोण नाहीये, विशाल कोण आहे, हा समाजातला विशाल कोण आहे. ते लोकांचे भांडणं नाही होत कधी, त्यांच्या कोणाचं लग्न असू द्या अखे पक्ष हजर, त्यांचा वाढदिवस असू द्या हा का पक्ष हजर, आपलं ग्रामपंचायत सदस्य लग्नात नाही, आपण डुकून पाहणार नाही आपण का. त्यानं आपल्या विरोधात मतदान केलं ना, तेव्हापासून आपली मी मौतीला नाही जाणार त्यांच्या, नको जाऊ बा, तरी तो जाणारच आहे ना. आपले टी निगेटिव्ह विचार हे शिका आणि सांगा मला हा विनोद आहे का. ही हुशार माणसं असतात, जसे सर्व्हिसवाले ऑफिसमधली माणसं पहा तुम्ही, काही काही जर घ्यायचंच असेल ना थोड्या वेळाला या होईल ते होईल ते. होईल ते होईल थोड्या वेळाने, जजमेंट आहे ते असं शिक. तुम्ही पण डॉक्टरकडे पेशंट गेला ना, डॉक्टर बुद्धिमान नाही बरं का, बुद्धिमान तो बुद्धिमानच, पण मधला जो डॉक्टर आहे ना, कानात लगेच स्टेथोस्कोप झोपा, नाक दाखवा, दात दाखवा, डोळे दाखवा, पालते व्हा, उताने व्हा, सरळ व्हा. मॅ कपा काय होतं तुम्हाला, मग आता एवढा टाइम काय व्यायाम चालला होता का काय. आणि सगळं झालं का, सकाळी दोन घ्या, संध्याकाळी दोन घ्या, परा दिवशी या. एकाला एका माणसाचे दोन माणसं दिसायचे म्हणून ते डॉक्टरकडे गेलं, आणि डॉक्टरच्या पायात पडला तो, म्हणला डॉक्टर औषध द्याव, म्हणले काय, मला एकाचे दोन माणसं दिसतो. डॉक्टर म्हणले थोबाड फुडीन, तुला जर एकाचे दोन दिसतात तर तुम्ही चौघ जण माझ्याकडे का आले. याला चार दिसत होते आता काय. पहिली भक्ती करा दर्डा साहेबांच्या कार्यक्रमाला, घालीन लोटांग, नम्र व्हा, नम्र व्हा, नम्र व्हा, नम्रतेतच देवे महापुरे झाले जाती तेथे लोहारे. नम्र व्हा, नम्र व्हा, नम्रतेत देवच.